कुठे तिकडे केलीच्या बागेत काय करायला केळी तोड केली बघायला. तू आता काय केलं हे? पहिल्यांदाच नवरी आली ना हा तर मग मीठ पाणी काढायचं असतं. गाडीचा आवाज आला बघ. चला. नमस्ते. आता आम्ही घरी आलेलो आहे रत्नागिरीला. आता आम्ही तुम्हाला बाहेरची झाडं दाखवते पहिली. आता किती महिने झाले असेल आपल्याला? झाले असतील 4-5 महिने. हां, नवीन वर्ष आम्ही रत्नागिरीमध्ये स्पेंड करतोय. आणि या तुम्हाला दाखवूया सर्व. हे आम्ही सुद्धा नाही बघितलं, कारण आम्ही काल रात्री आलो तर अंधार होता, संध्याकाळी आलो ना 6:30 वाजता, तर आम्हाला काहीच दिसलं नाही एवढं काय. कुठं चालली रे? चप्पल बाहेर नाही? माझी चप्पल कुठे आहे? आणि हे बघा आम्ही नवीन तोरण लावलेलं आहे. अजून सर्व काही नवीन लावायचं आहे. चप्पल ही कसली आणली लाल? ही नाही माझी लाल, ही नाही, ही माझी आतमधली, घरातल्या आतमधली आहे ती. ही आतमध्ये घालायची चप्पल आहे. ही रत्नागिरीच्या घरातच असते माझी सँडल आहे. तुम्ही जे बघितलं असेल सारेगमपधनीचं ते पण तुम्हाला सर्व दाखवतो. घाला चप्पल. स्टेप नंबर 1 2 3 4 5. आणि हे बघा माझी ॲक्टिवा इकडे अशीच्या अशीच आहे. ही ॲक्टिवा आपले काका यूज करतात ना मम्मी? होय. बाजूवाल्या काकांना मी की देऊन ठेवली आहे, ते यूज करतात या आरामात. आम्ही रात्री कसा अंधार झाला होता ना, 7 वाजले होते, काय दिसत नाही होतो. चला सुरुवात आपण ताईच्या झाडापासून करूया. ताईचं झाड आहे. ताईचं झाड म्हणजे कोणता? साप. लास्ट. जर तुम्हाला सर्वांना माहीत नसेल तर ह्याला पण आम्ही नाव ठेवलेलं आहे सारेगमपधनीचा लास्ट 6. कसं आम्ही झालं? त्याच्यातली ही वालाची झाडं तोडली होती, परत आली आहेत. त्याच्यामध्ये मिरचीची झाडं पण आली आहेत बघ. मिरचीचं झाड आलंय. मम्मी तो बुबूचा ताट काढ. हे बघ मिरची आलाय बघ. मिरची आली? हे बघ. हे बघा मिरची आली आहे. अरे वा वा. मी आज सकाळीच बोलत होते कांदा पोहे बनवले असते, पण मिरची नाही, कांदा नाही, घरात काहीच नाही ना. आमच्या घरी कांदा, मिरची, लसूण काहीच नाही आहे. आता मी डीमार्टला जाणार आम्ही आहे आणणार. आणि संध्याकाळी सर्व भरणार आहे. तुळशीचं झाड कुठे आलाय तो बघ. तो बुबूचा ताट काढायचा ना. हा आमचे बुबू तिन्ही बुबू आलेले आहेत, लक्षात आहे त्यांना. इकडे काढून ठेवतो, धुवून ठेवायला पाहिजे. हे तुळशीचं झाड बघ कुठे आलाय तो. 6 बघ केवढा मोठा झाला मम्मी. हे बघ तुळशीचं झाड पहिला बघ. हा कुठे आला? हे बघ कुठे आलाय तो. ते बी, तुळशीचं बी जातो ना पाण्याने वाहून, त्याच्यातला एक सदाफुलीचं झाड पण इकडे आहे. हा कसला झाड होता? लिंबूचा? हे चिकूचं झाड. आणि हे रातराणीचं झाड आम्ही असंच जराशी एक टाळी तोडून लावली होती ना, ते केवढं झालंय बघ. बुबू आला. हे बघ. ते का तोडायचं माहितीये का? हा बघ लिंबू बघ केवढा मोठा आला. हा बघ, हा बघ इकडे पण आहे बघ. आपण संध्याकाळी काढूया, सरबत बनवूया. बघूया कसं लागतं. तुला एक नवीन दाखव का, मी तेव्हा लावून गेलेली होती. काय? हे झाड कसलं सांग? तुझं काय माहिती कसलं झाड? पुदिना लावला. तेव्हा मी टाळे असे देठ, पुदिन्याची देठ लावून गेली होती. केवढं झालंय बघ. हे छान वाटतं बघ इकडे. हे हा आपला सेंटर असला बोलतात ना, गेट होणार आहे. हा असं वरती मोठा जाणार. नाव विसरला का त्याचं काय? ह्याचं याचं नाव काय माहिती? कमेंट मध्ये सांगा. आम्ही विसरली म्हणून. हा मी विसरली. हे तुळशीचे आहे ना, तुळशी बघा केवढे मंजुले काढायचे आहेत. हे सर्व ना संध्याकाळी आल्यावर काढते. किती मोठी झाली बघा एक तुळशी. छोटा बाबू एवढा लावला होता, लहान होता. जर लांबून बघा कसं दिसतं हे. मस्त दिसतंय. थोड्या वेळाने सर्व गार्डन टाईप होणार आहे. आणि इथे बघा, हे तर एकदम सेंटर ऑफ अट्रॅक्शन वाटतं. हे झाड शंकरनीचं आहे. हे मी म्हणे रात्री असं वाटत होतं रान आलाय. हे फुलाचं झाड आहे ते. आणि हे पण आपलं असं वरती जाणार आहे, 2 वरती. इथे पण कढीपत्ता आलाय. कढीपत्ता पण लावलाय. आपला हे ना मम्मी, पुलाव पत्ती नाही, चायपत्ती आहे. चायपत्ती आपण वापरू शकतो. हा चहामध्ये. आणि जर अजून इकडे हे सर्व लावलेलं आहे. आणि इकडचे जेवढे चिरे बिरे होते सर्व ते वरती असे कामाला गेलेले आहेत. केळ पण आता चांगली झाली. देव केळ, जास्वंदाचं फुल व तुळशीवरच आलाय. लाल फुल एकदम तुळशीवरच येत आहे. रांगोळी कोणी काढली? काय झालं सकाळी? हे पुलाव पत्ती झाड हे ना सर्व छान मोठे झालेत ना. पुलाव पत्ती म्हणजे
तो पुलावमध्ये भातामध्ये टाकायचं त्याचा पार. हा, ते पुलावामध्ये भातमध्ये टाकलास ना तर त्याला एकदम वेगळाच मस्त मजा येते. ह्याची सदाफुलीची झाडं बघ इकडे किती आले खाली बी पडून पडून. हे ते माहितीये तुला कुड्याचं झाड बोलतात, याला फुलं पिवळी फुलं येतात. आणि चला आता कॅमेरा या साईडला मारतो बघा. हे काय हे बघ, हे कसं वाटतं बघ, आपलं सुरुवातीचं झाड. ह्यांना ओळखता काय? ओळखता काय काकी हा आमच्या ह्याच्यात टोमॅटो पिकला बघ. पुढे टोमॅटो. म्हटलं जाऊन येतो आज घाई आणि मग म्हटलं तुम्हाला टोमॅटो आला? बोलवते. बघ हो टोमॅटो आलाय. दिसला टोमॅटो. हा. हा कसला झाड? पपईचं. ते तोडायचं आहे. मस्त हा, पपई आला. आले त्याला. होय ते तिकडे आतला पण आला ना. होय हे तुरीचं. हा तुरीचं झाड. हा हे तुरीची झाडं. काव्या कुठे आहे? काव्या शाळेत गेली. शाळेत गेली. उजेडात बघा सुनेला. हो बघितली तर काजल तुला सर्व झाडांचे नाव माहिती आहे? खाली ते ते अरे मिरचीचं झाड बघ. अशी आता तुम्हाला खूप काय झाडं असं दिसणार मिरचीचं आहे. झाड. आता हे हाईटला बघा, काजलच्या हाईटला झालेलं आहे बरोबर है ना. आता इकडे लास्ट टाइम जो वादळ आला होता ना तो नसता आला असं हे अजून मोठे दिसले असे तुम्हाला. पत्ता पण जगला याच्यातला. सर्व जगणार आहे. चला पुढे पुढे पटकन आता. इकडे पण बघा. आणि हे पण व्यवस्थित लावलेले आहेत. खोलून नंतर तुम्हाला दाखवू. आता आम्ही सध्या बाहेर चाललो आहे. एक असंच टूर घेतो आम्ही. ज्या कामासाठी आलो ते काम पहिलं करायचं. हे इकडून पाणी आमचं वरती खाली जातं. आपण बघा. वा रे वा, हे काय पार्टी. केळीचे झाड बघ बापडे, केल्याचं झाड बघ एवढा मोठा आहे. हे खूप सरप्राइझिंग आहे. हा मी त्या केळीच होऊ दे त्याच्यामध्ये. ते माड गेला त्याच्यातला. ते माडाचं झाड, नारळाचं झाड. फक्त एक आमचं झाड जरा नुकसान झालं किंवा ग्रो नाही झालं तो हा झाड. कारण ह्याच्यात कसं सर्व बाथरूमचं पाणी बाथरूमचं यायचं ना, पाणी- सगळं जास्त पाणी झालं होतं जास्त पाणी झालं ना यूज. त्याच्यामुळे तसं झालंय. हे सगळीकडून केलेलं पाय पड, केलेला पाय पडा. केलेलं पाय पड. नमस्कार करायचा. वा रे वा. असं वाटतंय काजल रिसॉर्ट मध्ये आल्यासारखं इकडे है ना. आई सत्यनारायणची पूजा वगैरे हा, ते असे हे लागतात. हे अननस आहेत ना. हे अननस आहे तिथे. हा भरला. नवीन आलाय. बिल पण आला घ्या. ये इकडे. आता इकडे बघूया. अरे वा, हा पण अननस छान वाटतोय ना. हा कोरफड ना. कोरफड आहे ना हा. ना अननस आहे आपण. अननस आहे. हे बघ, ह्याला साफ करायला लागेल बघा. असं हे झालं दिसतंय हे. त्याच्यातला माड आहे ना तो हे झालं. तो येणार. तर आपली रिक्षा आली. ये रिक्षा आली. पण इकडून बघा कसं जाताना कसं वाटतंय बघा. केळीच येऊ दे. बिल आलं काय? हा बापू, हम्म. हे केळीच येऊ दे. काका म्हणते केळी तोडून टाकायला हवी. ठीक आहे. आणि लास्ट टाइम तुम्ही माझ्या पाठी बघा, इकडे बघा, जी आपण वालू ठेवली होती ती ह्या बांधकामासाठी जरा यूज झाली आणि ते राहिली तेवढी. आता परत ही एवढीशी आहे ना मम्मी, आता ही थोडीच आहे ना, थोडी साईडला करून ठेवूया, सेंटरला नको आता. म्हणजे हे सर्व काढता येईल आता है ना. आणि हे छान दिसतं. समोरून बघा असं दिसतंय. वा एकदम छान. तू बिया काढत असेल. आणि इकडे आम्ही गेट लावलेला आहे पण अजून पण गेटचं काम पूर्ण नाही झालं आहे. अजून कलर पण बाकी आहे. इकडे वेगळे बोर्ड लावणार आहेत. इकडे हे सर्व वेगळं लावणार आहे सर्व. आणि असं ओपन होतं. कसं वाटलं तुला? मस्त वाटलं. मस्त वाटलं. पार्टी उन्हात नको राहू. तर तू कशी पहिली सबस्क्रायबर होती, व्ह्यूवर होती. व्हिडिओमध्ये मोबाईल मधून बघायची. हा, म्हणजे व्हिडिओमध्ये हा घर बघणं आणि रियालिटीमध्ये बघणं किती फरक आहे. हॅलो. आता देवासाठी फुलं इकडे आहेत आपल्याला. विक्रोळी जाणार काय? हा चला बसा पाठी. तिकडे कोणी सगून आहे? हा कोणती सगून आहे? काय नको दाखवू नको. हे बघ सगून आहे. पाहिजे का तुला? होय कावाकडे होतो बघून. तुम्ही बसा. येते वरती. नाही बाई थांब, तिला जाऊ दे. मी नाही ना आता. हे बघ आमचे स्टेप्स. थांब जरा. आता मी चाललो वरती फिरायला. हे काजल गेली ती. कुठे कुठे? दुसऱ्या मजल्या याच्यावर आहे. ये नको नको. चला आपण बघूया वरती जाऊन.
कसं दिसतंय. अरे वा, जसं आहे तसंच आहे. फक्त येऊन नेहमी आम्ही वरती पाण्याची लेवल मी नेहमी चेक करतो की पाणी किती आहे. बघूया, पाणी चेक करायला मला इकडे चढावं लागतं वरती. आता इथे बघूया काबऱ्याच्या इकडे. चला रेडी तुम्ही. हां, हाय तसंच आहे, एकदम छान फ्रेश आणि एकदम मस्त वाटतं इकडे येऊन. कुठे सगुना, कुठे सगुना, कुठे भिंतीला. सगुना, सगुना आणि काजलची सगुना मस्त आहे वरती. जसं हाय पहिल्यासारखं तसंच आहे. तसंच आहे ना. हे बघ किती काढले. काय सदाफुलीची बिया, शेंगा. ते किती त्याचे रान आलंय नुसतं. मला किती आवडतात माहिती आहे का. हे आता मुंबईला नेऊन मी कुंडीत टाकणार. टाका. तिकडे जाऊया ना. कुठे तिकडे, कुठे तिकडे केलीच्या बागेत. काय करायला. केळी तोड. केली बघायला. केली नाही तिकडे, पण ते पाठचं छान वाटतं ना ते बघायला. तेच म्हणून बोलली, चांगलं वाटतं. तू कुठे चालली. घरात चालले. जे हे सर्व लावायचं, हे सर्व करायचं परत. हे बोलतेस ना, छान वाटतं ना हे बघ आमचे बुबू. हे बघ काजल, सरळ गेली आणि सरळ गेलीस ना आणि राईट मारला की आपण दूध घ्यायला जातो. किराच्या बागेत जायचा होता. मग काय झालं. आता उशीर झाला ना. घरी कोण नाही, मग आता गेलेत ताळा मारून. आता इथे बघा मी याचं नाव काय. ताईला नाही का घरात येऊ दिलं त्यांनी. शांत झोपलाय. आता इकडे माहिती आहे आपलीच माणसं आहे. इथे आम्ही आपल्या घरात, आपला येल्लो घर आहे रत्नागिरी पासून इथे आलेलो आहे गावकडीत. 40 किलोमीटर्स. 40 किलोमीटरच्या रिक्षाच्या प्रवासानंतर आम्ही इकडे आलो आहे. तर इकडे आम्ही काय करणार आहे, उल्पे ठेवणार आहे ना. देवाजवळ आपला देव आहे ना. उल्पे ठेवणं म्हणजे नक्की काय असतं. उल्पा म्हणजे काय, आपण देवाच्या नावाने नारळ काढतो. नारळ, तांदूळ, सुपारी, विडा हे सगळं असं लग्नामध्ये काढतात. म्हणजे लग्न झालं तरी ठेवतात. मागे ते काय ते जातीच्या दाखल्याबद्दल भाऊ मिंटू म्हणजे असं नवीन लग्न झाल्यानंतर असं आपापल्या घरी असं देतात ना. आपल्या देवाच्या घरी असे नावाने काढायला लागतो लग्नामध्ये. ते आता देवाच्या पुढे ठेवायचं. जाते वहिनीला नंतर ते. वहिनी येणार नाही, देवाची खोली दाखवा तू.
हे पण घेऊन पुढे येतो. काय खाऊ ना असं मग प्रत्येकात इकडे ठेवायचं. मी आता त्याला द्यायचं आहे. तुला काय खाऊ आणलं? खाल्लं पण नाही. हम्म? खाल्लं पण नाही. आणलं? एवढं देवाला पण दे. ते खाऊ आणलेलं आहे. वहिनी त्यातच आहे. चला आंघोळ करते हे फक्त धुते. असं आम्ही देवाच्या समोर असं ठेवतो. हम्म? हम्म. तू सासू तुझी आई बोल. हम्म. तुम्ही हात लावता. आता जरा अंगावर येतो पहिला नाही यायचा. काय नाव ठेवलं त्याला पोपट म्हणतात. पोपट. इकडे बघ छोटासा. तेव्हा वासरू छोटा तेव्हा. 15 दिवसाचा आहे ते. हे हा. तुमचे बघ. दूध देते काय? त्याला लय आवडतात काठी. गायचा, बैलाचा, म्हशीचा. आपलं कॅट फूड डॉग फूड असतं तसं हे तसं, काव फूड. हा, तसं. माझं आवडतं जेवण. गरम गरम आहे. तर जेवण बोलूया ना. चपला हे नको. ही विहीर काय? ही वाली? हो. मासे पण आहे त्याच्यात. हो. ही जास्त खोल नाही ना? ना एवढे नाही जास्त. ही एवढीच ना जेवढी आहे खाली तेवढी. हा, तेवढी. गावच्या ठिकाणी नारळ बघ कसे असतात. चला तर जाऊया. जाऊया. आता परत 40 किलोमीटर घरी. हा. तुमची रिक्षा बघा तिकडे उभी आहे. ही तुलाच बघा केवढी मोठी. आता ह्याच्यातून बाहेर पड बघूया. आपल्या गुरावाडीत पण तिकडे देवी आहे ती. आपली देवी. आता रामेश्वराच्या मंदिरात जाते आता. जाताना नारळ घेते. आली बाहेर बाबा तू. जमलं यायला. चला वहिनी. हा चला. बसा. रिक्षावाला कुठे गेला? हे बघ इकडे आहेत ना. आहेत ना. बसा बसा. गाडी मोठी गाडी झाली आहे तू. आता हे आम्ही गावी याच गावी एक मंदिर असतं मेन मंदिर त्याच्यात आलो आम्ही. गावातले मंदिर बघ कसे असतात. मस्त आहे ना. आणि इकडे जरा फ्रेश वाटतं ना जरा. चला आता समोर पावसचं मंदिर. आतमध्ये शूटिंग अलाउड नव्हती मग आम्ही नाही केली है ना.
लांबून लांबून इथे माणसं येतात ना हो मंदिराच्या पाय पडायला. लांबून लांबून येतात. तुम्ही तर इकडून असं बघू शकता. आता किती दिवस झाले भाऊ? काहीतरी 3-4 दिवस असं भेटत हा काय? उत्सव आहे ना इकडे. तू आता काय केलंय? पहिल्यांदा नवरी आली ना हा तेव्हा मग मीठ पाणी काढायचं असतं. अच्छा. या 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 चल. बघा गावचे घर बघा, मोठे मोठे घर. बाबू इकडे ही आली. हा ये वरती आहे, ये वरती. मांजरी नाही चावत, हे नाही चावत. हे इकडे ये बाबू इकडे. नाही चावणार काय? काय नाव आहे याचं? टफी. ओ टफी वरती आहे. हे बघा कापूस. हे काय माहिती का, आपण लादी साफ करायला घेतो ना, काय नाव माहिती आहे? टफी. ऍक्टिव्ह किती आहे. अरे इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे पडशील. अरे पडशील. तिला माहिती आहे ते इकडे तिकडे इकडे तिकडे. टफी टफी टफी. माझ्या दिलूला भेटतेस काय? भेटतो माझ्या दिलूला. इकडे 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 तिकडे कुठे चालला? पफी टफी इकडे आलं. टफी आला. टफी टफी पफी. ए वा बरोबर आहेत ना? किती आला? आता झाले वहिनी जेवण वाढला थोडा. कोणी वहिनी काय ते गावकड इथल्या खुर्चीवरती इकडे पुरणपोळी. हा गरबा काजल. मस्त ना, खूप भारी आहे ना. आपली रिक्षा थांबली वरती.